आणि मुंबईत आमचे फिरतात फोटो. मग बघता गेलास ना दिले ना ऐका तरी फोटो काढून गेली आणि मुंबईत गेले सगळे फोटो. हा मिरिया घेऊन बसलेले ना. आणि तुमका सांगते माझे 2 जण मुलगी आहेत का पण तकडे गेला सगळा सगळी लोक घे तू मुंबईत खाल्लो म्हटलं फोटो काढले नाही पोरगी गेले माझे म्हटलं. नाही 50 तरी आहे. 50.
कसे होईल? सगळी झाडं मिक्स असल्यामुळे कापाने रसा समजत नाही. पिकल्यावर समजतो. आता हा काढताना कापा म्हणूनच काढला. कसं ते एखाद्याला फसून द्यायला बरं वाटत नाही. मग आम्ही सांगताना रसाळच म्हणून सांगतो. कापा निघाला तर चांगली गोष्ट. नाहीतर कापा वगैरे असेल तर जर 4 पैसे जास्त मिळतात पण फसवणूक होणं चुकीचं. पण फणस गोड आहे एकदम मस्त पैकी. वास बघा त्याचा कसला. फणस कसं आहे? फणस तो 150 रुपये आहे. 50 रुपये. रसा आहे की कापा आहे? तो कसा माहिती काढताना आम्हाला समजलं नाहीये. पण कसा कापा निघाला तर तुमचं उत्तम. पण आम्ही रसाच्याच किमतीत देतो. कारण कसा उद्या कापा समजून समजा रसाळ निघाला तर तुमची फसवणूक केल्यासारखी होईल. त्यामुळे आम्ही सांगताना रसाचीच किंमत सांगतो. कारण फसवून कोणाचे पैसे आम्हाला नको आहेत. कारण या दुनियेमध्ये जसे करावे तसे भरावे. का तुमचे आम्हाला 4 पैसे नको. ओके. तर तुमच्याकडे प्रामाणिक लोक कमी मिळतात, फसवणारे जास्त मिळतात. तुम्ही भेटतात. धन्यवाद. तुम्ही खाली खूप पुरत नाही. त्याला आमचं इला ना कंडाळ तुम्ही तांदूळ बांधलास. त्याला आमचं इला ना तांदूळ बांधला कंडाळ तुम्ही ज्या माझी पडत नाही कमी करू. पहिली एवढी काढा उंची होती पडत होते. तुम्ही मला कट करा. आम्ही कट केला. कट केला बरोबर आहे. पडतच नाही. मग काय झाला पहिली आमची होती एवढी जास्त उंची होई का? या जास्त उंची होई. ही एवढीच उंची. ती एवढी उंची. या जास्त उंची होई. होई काय आता नको आपण खाया दाखव. जवळ दाखवतो बघूया ना. बघितलं शकता ना कसं गोट्याचं काय देतास? बसता खाली सूद बेकार होता. तुमचा सूद बेकार. हा सूद बेकार. तुला बोललो ना मी आणताना दुकानाला पैसे टाकला फुकटचे. तुमचा सूद बेकार. 1 रुपयाचा आम्ही कधी मच्छी आमचा कसा तुमची सूद बेकार आणला मोबाईल तुम्ही फरक आहे. आमच्याकडे ताट उभे होतं. किती पाण्यात सुतामध्ये पण फरक असता. होय सुद्धा फरक. ह्या लोकांनी घंटू आणला जाडो माहिती आहे. एका मासं वाचलो का स्वस्तात आणलेले स्वस्तात बेकार सुद्धा हो. आणि आता आमच्या पुढे सोडून बघा. तुमचं मासू द्या नका सांग. पुरी अक्कीचे 5,500 110 वरची नामा अशी अर्धी अर्धी कट करून द्या. सांगा बघा तुम्ही बघा मासू किती लागतो नका सांगा. तेव्हा या डबल पैसे घेऊन जायचे. एवढ्या हाईटची आहे ना. जास्त उंची घ्यायची नाही. कारण आडू पडतात. मग काय सांगतो. बरोबर बोललं. जास्त उंची कांदा घ्यायची नाही. याने आणि मुंबईतून आणणार तो कापून दिले. मी कमी लॉसमध्ये गेले. बरोबर काय बोला किती वेळ कापून द्यावी तो कट करून. नाही आता नाही तुम्ही बघू. तुम्ही असता दर रविवारी असतात. आता नाही बाहेर जातं जरा. आज नंतर येतालच ना. नाही लवकर मग पुढल्या वर्षी शिकत नाही. कारण कुठे काही गावचं आपण तिकडे पुढे असा लय लोकांच्या ऑर्डर ही देऊची असते. तुला वेळी तरी कट करून देऊया. तुमचा फोन नंबर घ्या ना. मग फोन नंबर असता करूया. नाही मग योग नाही मिळते. गाडी मिळत नाही ना. गाडी अडचणच्या गावात मांजर बघा मासे नाही बसला. काय तुमका होईल तर बोला कोणी काय हे कसं वाटतोय?
कापे तो एक पिकवा यो कसे ते 150 रुपये 150 कमी नाही ते पिकवलं हे मुंबईत घेणार चांगले घर देतालच नाही ना 150 नाही कमी नाही. दोन घेऊ आम्ही सांगा ना. आता काय 250 देवा दोन घेतात तुम्हाला 200 किलो वजन कुठं नाही. वजन नव्हतं बघितलं बाकी द्यायला रसाळ हाय नव्हतं मुंबईत नव्हतं. हा नाही मुंबई नेवच्या माहिती आहे जीव म्हणूनच मी येतात 200 नाही 50 रुपयाचं बघू नको 210 घ्यायचं आपलं असतं. 210 घ्यायचं तुझा बांधलं काय बोलत 210 साईडला दोन पैसे देऊन तर बोलला तिथं तुमचं मांडतो आम्ही पण काय बोलतो तो आणि हा एक वर हा एक पिकवा समोनी खातील ना. हे लगेच खाऊ को कापे आहेत नाही नक्की बघा चांगले गरज 200 400 नेतले सांगू 500 घेऊन जावा माया 400 नेतले 200 400 नव्हे 500 कडक पाण्यात कसं आहे 150 रुपये 150 रसाळ खाणं नाही मी पण तुम्ही आता म्हणताच म्हणून कसं तर सांगा 150 रुपये फणस बघा ना. फणस बघितलंय तो रसाळ कापू कापड आपण काप्यात बघा पूर्ण. 4 दिवस तो फणस पिकल्यावर 4 दिवस झाले होतो. उद्या फणस पिकणार काल रात्री काढलेले संध्याकाळ पडतात फणस बघा. काल काढलेले हा काल काढलेले ताजं काढलेले. खाऊक चांगलं लागतं होय पैसून द्या बघ खाल्यावर म्हणून सांगशात पण होय आम्ही बसतो लोक दिवस सांगतो पण झालो होतो कधी येऊन सांगायचं हा काय सांगायचं त्याचं देतालच कसं सांग नक्की 150 रुपये 200 रुपये नाही तर राहिले नाही 400 रुपये 150 नाही तर पण 150ची कशी का देतालच 150 रुपये फणस बघा केवढा डब्बल बारक्याच्या डबल बघा हे बघा ते काय एवढे रसाळ किती ते 90 रुपये येतो माणूस असलाच ना तरी खाऊ शकता काय नाही दिला 150च्या खाली नाही परवडणार हो आपण 150च्या खाली नाही आणि यो बारको ते रसाळ आणि यो बारको तो नाही तो कच्चो आहे त्याचा माणसानं आणूच सांगल्या म्हणून आणलं हा अर्धा किलोची एक बेस 20 रुपये एक बस किती 2 किलो द्या मग 2 घे एका माणसाने सांगितलं 1 किलो बरोबर ना होय मग आणि मुंबईत आमचे फिरतात फोटो मग फक्त गेलास ना दिले ना ऐका तरी फोटो काढून गेली आणि मुंबईत गेले सगळे फोटो हा मिरिया घेऊन बसलेले ना. आणि तुमका सांगते माझे 2 जण मुलगी आहेत का पण तकडे गेला सगळा सगळी लोक घे तू मुंबईत खाल्लो म्हटलं फोटो काढले नाही पोरगे गेले माझे म्हटलं नाही 50 तरी आहे 50 नाही हो. किती आहे भाजीचे किती आले खाली वाली घ्यावा काय घ्या 100चा कवर काढा आणि तुम्हाला 100 रुपये देऊ 100 खाली कधीकडे घ्याव्या खाली तो देतो पिशी करा वाली कशी असते वाली 20 रुपये मेंढे 20 रुपये. किती एक की जोडी एक जुडी 20 रुपये किती होय बोला 2 कसं लावणार सांग कसं नाही 20 देणार मेंढे
जुडी वालीचे आणि 2 द्या. 4 टाका. त्यांका बघून घेतात ते घेऊन घेऊन द्या आईले. एक कुकर चांगला तसं काय नाही. हा, घे. भेंडे नको भेंडे नको. आणि 3 आणि एक दे. भेंडे नको भेंडे नको. कसले जुडी होत ते बघा. हां असं ते. काय होतील 40 आणि ते 40 80 झाली ना. 80 झाली ना माझी. वालीची किती? वाली 4 घेतले 40 झाले ना. हा, किती? नाही 20 रुपयांनी 20 जोडी ना. रुपये आहे. एक 20 रुपये ना. हा. म्हटलं जोडी 20 रुपये. हो जोडी 20 रुपये. बाईचे 20 झाले ना. 120 ते घे 100 रुपये देऊन ठेव. मी पण आणलंय रे पण विचारले गावाचे नाही मागचं पण माहिती आहे. बरोबर ना. 80 ते ह्याचे वालीचे आणि 40 रुपयाचे भाजी यायचे. वाली नको भाऊ. वाली नको वाली. देशी पट्ट्याची झाली सगळी. नाही असं. कृष्णा पकडायला जमणार नाही. पण जाऊ दे घर पकडायला भेटणार. अरे 6 चला कोथिंबीर घ्या कोथिंबीर कोबी फ्लोर घ्या. भाजी आता काय काय घेतली? आता हे घेतलं पालेभाजी घेतली आणि भोपळा एक घेतली. विचार ना. आम्ही हे मिरची नको गवर कशी 1030 ला मेथी किती? मेथी 30 रुपये 50 ची 2 हे बघ. दहा मेथी का पालक का मेथी का पालक का कांदा भाजी का वांगी कशी 20 रुपये. 10 रुपये 10 रुपये 10 रुपये. जरा मामा हो कडून लागतो. काय नाही आंबे 350 सगळी 60 रुपये सगळी नाही गेला
गलीच आहेत ते. काय की ना 60 रुपये आहे ना? एक खाऊन बघ असं चांगलं वाटतं मग. काय नाही. एक बघ असं ना 60 म्हणजे हाग आहे रे. बारीक म्हणजे 60. कशी आहे? मुंबईला पण कशी आहे पण ही कुठची क्वालिटी कळत नाही. बोलली लिंब कशी हो? ₹20 घ्या बघून घ्यायची सेंग बघून घ्यायची हा काय घ्या ते किती होई आहे तुका ₹20 घ्या हा हा घेते ₹20 घ्या स्पेशल स्पेशल हा चांगले आहे ₹20 बटाटे कांदे काय घे ₹20 किलो टकाटक. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा आणि जे आपले नवीन व्हिडिओ असेल त्याला नक्कीच बघा.